कशी आहे? काय चाललंय? उभा. आमका बघूसाठी आता त्या हा मग लक्षात येत नाही तर त्यांना बघलंय नको जास्त नाता खातो रे बाळा परत एवढं मागे फिरायचं मामी इकडे बसत तर म्हणून ना ते बघायला बरं वाटतं. मग काल पण आमच्याकडे ना एक राहणारा आलेला ना इकडे लहानपणी राहणारा मस्त वाटलं बरं वाटलं. काय काय सांगत होता असं करायचं असं करायचो. खाली बस